चिखली विधानसभेच्या आमदार श्वेताताई महाले यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी काम केलं असे पंडितराव बापू देशमुख यांना चिखली नगर परिषदेची उमेदवारी मिळाली। बापूसाहेब काय सांगणार आपण जनतेला? पक्षश्रेष्ठी आणि ताईच्या माध्यमातून मला काल नगराध्यक्षपदाची उमेदवारी मिळालेली आहे। मी पक्षाचा आणि आमदार ताईचा विश्वास सार्थ ठरवण्याचा प्रयत्न करणार आहे। आता राहिलं प्रश्न जनता जनार्दनाच्या हातामध्ये की त्यांनी मला या चिखली नगरपालिकेमधील जनतेची सेवा करण्याची संधी देण्यासाठी मतदानरूपी आशीर्वाद द्यावे आणि चिखली शहरातील भारतीय जनता पार्टीचे सर्व सदस्य आणि नगराध्यक्षपदासाठी कमळ या निशाणीवर त्यांनी शिक्का मारावा। युवा क्रांतीसाठी श्याम देशमुख, बुलढाणा।